हाथों से आप बीती कहीं पड़े, मेरी आंखें अब दिल के चक्कर कादड़ी कर देगा, सोचा न था इतना न था, ऐसी मुश्किल घड़ी कर। जय शिवराय बानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज क्रिशन मराठी आणखीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बाना आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण लिरिकल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर बाना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो. तर बाना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बाना तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि बाना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बाना जरासा वेळ घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपल्याला इथं आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. ज्या फोल्डरमध्ये आपले फोटो असतील त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपण एक लेअरिकल व्हिडिओ दिलेला आहे, तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. लेअरिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तिथून आपले आता जे काही इमेजेस असतील ते सर्व इमेजेस आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आता आपले जे काही इमेजेस असतील ते सर्व आपल्याला बीटप्रमाणे तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बाना मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर बाना आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकी बॅग द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅग घेऊन जायचं आहे. बॅगनंतर आपला शिकी बॅग प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर एक नंबरची इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅग घेऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात खाली यायचं आहे आणि आपण जो लॉंग इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं, आपल्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन आपल्याला ब्लेंडिंग अशी कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला परत बॅग घेऊन जायचं आहे. बॅग आल्यानंतर आपला शिकी बॅग प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे या 2 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅग घेऊन जायचं आहे. बॅग आल्यानंतर परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे 24.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्या पहिल्या 2 इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. या पहिल्या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅग घेऊन जायचं आहे. परत आपला शिकी बॅग प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅग घेऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे येऊन जायचं आहे. आता 25.23 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला पहिल्या 2 इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि परत त्या समोरच्या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला 2-2 इमेजेस घ्यायचा आहे. एक सोडून द्यायचा आहे. फक्त 2 घ्यायचे आहेत, एक सोडून द्यायचा आहे. लास्टपर्यंत आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर परत बॅग घेऊन जायचं आहे. परत आपला शिकी बॅग प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे.
ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क पाहू शकतो आपल्याला तिथे ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे येऊन जायचं आहे. आता 26.12 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथे आल्यानंतर आपल्या त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर आता आपण एक इमेज इथं सोडला आपला इफेक्ट द्यायचा राहिलेला आहे. त्या एका इमेजेसला आपल्याला लास्टपर्यंत तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं परत आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे 24.24 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आणि आपल्याला त्याचा एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हाईट कलरवरती आपल्याला टच करायचं आहे. व्हाईट कलरवरती टच केल्यानंतर पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने आपल्याला ब्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जाऊन आपल्याला इथे एक आपण PNG दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. हा वाला टेक्स्ट PNG आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर टेक्स्ट PNGवरती टच करायचं. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आणि आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला थोडा लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करून आपल्याला अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचं आहे. इथे ॲड केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला दोन्ही लेअरवरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर वरती 3 लेअर आपण दिलेले आहेत. त्या 3 लेअरवरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी 3 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. आणि परत आपल्याला ते 3 लेअर तिथं पेस्ट 3 लेअर करून द्यायच्यात आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला येऊन जायचं आहे. आणि परत आपल्याला तिथं 3 लेअर आपल्याला अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आता व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.